पंधरा ऑगस्ट एकोणऐंशी व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऐतिहासिक लाल किल्ल्यावर के ध्वजारोहण केले आणि देशाला संबोधित केले त्यांच्या भाषणात तरुणांसाठी मोठी घोषणा पाकिस्तान अमेरिकेला इशारा आणि आर एस एस चे कौतुक अशा अनेक महत्वाच्या गोष्टींचा समावेश होता जाणून घेऊया हो मोदींच्या भाषणातील प्रमुख मुद्दे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणाची सुरुवात एकशे चाळीस कोटी भारतीयांचा गौरव करून केली त्यांनी एक भारत श्रेष्ठ भारत या भावनेवर भर दिला यावेळी त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या शूर सैनिकांना सलाम केला मोदी म्हणाले की आपल्या सैनिकांनी शत्रूंना त्यांच्या कल्पने पलीकडे शिक्षा दिली आहे अण्वस्त्रांच्या धमक्यांना आम्ही भीक घालत नाही असा थेट इशारा त्यांनी पाकिस्तान आणि अमेरिकेला दिला आहे त्याचबरोबर तरुणांसाठी मोठी घोषणा करताना त्यांनी पंधरा हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे याशिवाय देशातील उद्योग आणि व्यापार वाढवण्याकरिता जीएसटी मध्ये कपात करण्याची घोषणाही त्यांनी केली पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सिंधू पाणी वाटप कराराला अन्यायकारक म्हटले आहे आणि हा करार रद्द करण्याचे कौतुक करत आर एस एस नेहमीच देशाला पुढे नेण्याकरिता काम केले आहेत असेही म्हणाले आज पंधरा के आहे एक लाख करोड़ रुपए की योजना हम चालू कर रहे हैं लागू कर रहे हैं आज से प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना आज ही पंद्रह अगस्त को लागू हो रही है यह आपके लिए बहुत खुशखबरी है इस योजना के तहत निजी क्षेत्र में पहली नौकरी पाने वाले नौजवान को बेटे बेटी को पंद्रह हजार रुपया सरकार की तरफ से दिए जाएंगे कंपनियों को भी नए रोजगार देने के अवसर जो भी ज्यादा जुटाएगा उनको भी प्रोत्साहन राशि दी जाएगी प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना करीब करीब साढ़े तीन करोड़ नौजवानों को रोजगार के नए अवसर बनाए मैं सभी नौजवानों को इसके लिए बहुत बहुत बधाई देता हूं इस दिवाली में आपको एक बहुत बड़ा तोहफा देशवासियों को मिलने वाला है पिछले आठ साल से हमने जीएसटी का बहुत बड़ा रिफॉर्म किया पूरे देश में टैक्स के वर्णन को कम किया टैक्स की व्यवस्थाओं को सरल किया और आठ साल के बाद समय की मांग है कि हम एक बार उसको रिव्यू करें हमने एक हाई पावर कमिटी को बिठा करके रिव्यू शुरू किया राज्यों से भी विचार विमर्श किया और मेरे प्यारे देशवासियों हम नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म्स लेकर के आ रहे हैं ये दिवाली के अंदर आपके लिए तोहफा बन जाएंगे सामान्य मानवीय की जरूरतों के टैक्स भारी मात्रा में कम कर दिए जाएंगे बहुत बड़ी सुविधा पड़ेगी। हमारे एमएसएमई हमारे लघु उद्यमी इनको बहुत बड़ा लाभ मिलेगा रोजमर्रा की चीजें बहुत सस्ती हो जाएगी और उससे इकोनॉमी को भी एक नया बल मिलने वाला है पंतप्रधान नरेंद्र मोदी के भाषण अनेक अर्थांति महत्वा ठरले तरुणांपासन देशा संरक्षणपर्यंत तो। अनेक महत्वपूर्ण विषयांवर भाष्य केलेत त्यांच्या घोषणा आणि इशाऱ्यांनी देशाच्या भविष्याची दिशा स्पष्ट केली आहे